सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या दुधाला जो दर मिळणं आवश्यक आहे, शासनाने जो दर डिक्लेअर केला आहे त्याप्रमाणे या शासनाकडनं दूध मिळत नाही आहे, दुधाला दर मिळत नाही आहे. गाईच्या दुधाच्या बाबतीत आजसुद्धा असलेल्या संघांकडनं असलेल्या दूध खरेदी त्यांची जवळजवळ बंद करण्यात आलेली आहे. एकंदरीत या सर्व धोरणामुळे आज या ठिकाणी दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आलेले आहेत आणि म्हणून दूध उत्पादक शेतकऱ्यांनी 2-3 वेळा त्यांच्या बैठका झाल्या. या बैठकीमधनं दूध उत्पादक शेतकरी 16 जुलैला ओरस रवळनाथ मंदिर येथे श्रीदेव रवळनाथला दुधाचा अभिषेक करून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मोफत दुधाचं त्या ठिकाणी वाटप करतील, अंगणवाडीमध्ये दुधाचं वाटप करतील, सिव्हिल हॉस्पिटलला करतील, वृद्धाश्रमामध्ये दुधाचं वाटप करतील आणि यामध्ये गोवा राज्याच्या धर्तीवरती प्रति लिटर दुधाला या ठिकाणी अनुदान मिळावं, गाई म्हशी घेण्यासाठी 90% सबसिडी मिळावी, खाद्यासाठीचं अनुदान मिळावं आणि त्याचसोबत पशुवैद्यकीय सेवा त्या ठिकाणी पूर्णपणे ह्या जिल्ह्यामध्ये मोफत मिळावी आणि ही मिळत असतेवेळी ह्या इतर ज्या सुविधा आहेत त्या सुविधा देणं ही शासनाची जबाबदारी आहे. यामध्ये पशुवैद्यकीयचे जे काही जागा रिक्त आहेत ह्या जागासुद्धा सेवा देण्यासाठी भरण्याची शासनाने गरज आहे आणि म्हणून वेगवेगळ्या मागण्या दूध उत्पादक शेतकरी आज त्या ठिकाणी पूर्णपणे अडचणीत आलेले आहेत आणि म्हणून दुधाला अनुदान मिळणं आणि सर्व प्रकारच्या शासकीय सेवा सुविधा मिळाव्यात यासाठी 16 तारखेला तिथली घेऊन ह्या ठिकाणी दूध उत्पादक शेतकरी ओरस रवळनाथ मंदिरात येतील आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी असलेल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दुधाचं वाटप करून आज शासनाची या दूध व्यवसायाबद्दल जी काही उदासीनता आहे किंवा शासनाला या विषयात त्यांच्यामध्ये जाग आणण्यासाठी आणि शासनाने प्रश्न सोडवण्यासाठी शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करण्याचा निर्णय सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. तरी ह्या आंदोलनाला जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांनी जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सहकार सोसायटीच्या सर्व संचालकांनी ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन सर्वांनी या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं अशा प्रकारची सर्व या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मी विनंती करतो. केंद्र सरकारने भात पिकाला हमी भाव जाहीर केला आहे, काय सांगायला सुद्धा? आज केंद्र सरकारने जो भात पिकाला या ठिकाणी जो हमीभाव जाहीर केला आहे हा हमीभाव अत्यंत कमी आहे. या ठिकाणी भात उत्पादक शेतकऱ्यांची पूर्णपणे फसवणूक झालेली आहे. जे सूत्र या ठिकाणी हमीभाव ठरवण्यासाठी अंमलात आणणं आवश्यक आहे हे सूत्र या ठिकाणी A2 + FL + C2 ह्या सूत्राप्रमाणे उत्पादन खर्च करणं आवश्यक होतं, पण तसा उत्पादन खर्च न धरता किंवा वेगवेगळ्या शासनाने भातासाठी ज्या हमीभावाची जी काही केंद्र सरकारकडे जी शिफारस केली आहे, साधारण महाराष्ट्र सरकारने 3200 रुपयापर्यंतची शिफारस आहे. उत्तराखंड असेल, उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश, गुजरात असेल ह्या राज्यांनीसुद्धा 2700-2800 अशा प्रकारची शिफारस केलेली आहे आणि म्हणून भात उत्पादक शेतकऱ्यांना सर्व खर्चाचा विचार करता कृषी विद्यापीठाने जे काही तत्व या भात शेतीबद्दल जो खर्च अपेक्षित धरलेला आहे या अपेक्षित खर्चाचा जर विचार केला तर साधारण 2700 रुपये भाताला हमीभाव मिळण्याची गरज होती. आज तो रेट साधारण 1750 रुपये हमीभाव देऊन या ठिकाणी भात उत्पादक शेतकऱ्यांची निश्चितच केंद्र सरकारकडनं फसवणूक झालेली आहे. 17 तारखेला जिल्हा संघाने दूध संकलन आणि दुधाच्या विषयासाठी मोर्चा काढला, त्याचं स्वागत आहे. पण या मोर्चामध्ये एक विशिष्ट पक्ष, ज्या पक्षाने या दूध संघाच्या दूध उत्पादकांची वाट लावली त्याच्या नेतृत्वाखाली करण्याचा प्रयत्न करत आहात, त्याला मात्र आमचा विरोध आहे. तर हा दूध संघ किंवा दूध उत्पादकांचं दूध ज्या पद्धतीने शासकीय डेअरी घेत होती ती शासकीय डेअरी बंद पाडून गोकुळ दूध डेअरी आणणारे हेच होते. आज सतीश सावंत असो किंवा जिल्हा बँक असो, त्या बँकेनेच ही दूध डेअरी गोकुळसारख्या ठिकाणी आणलं, ते पण शासनाचे नियम डावले. या एकाच्या जिल्ह्याच्या संघामध्ये असताना दुसऱ्या संघाला ह्या ठिकाणी दूध कलेक्शन करता येत नाही हा शासनाचा नियम असताना हा नियम डावलून गोकुळला या ठिकाणी दूध कलेक्शन करणारा त्यावेळेच्या पालकमंत्र्यांनी हे भाग पाडलं आणि त्यावेळी आम्ही स्वतः शासकीय डेअरी चालू राहावी, शासकीय डेअरीतून दूध कलेक्शन व्हावं अशा प्रकारची मागणी करत होतो. कारण शासनाची डेअरीच्या गाड्या प्रत्येक रूटवर जात होत्या, संध्याकाळ जो दूध येत होतं त्याच्यासाठी बर्फ दिला जात होता आणि ते दूध त्यांना
अगदी व्याज असलेल्या रेटप्रमाणे घेऊन दर 10 दिवसांना त्यांना पेमेंट होत होतं, 15 दिवसांनी पेमेंट होत होतं. पण त्यानंतर हे गोकुळ दूध संघ आणल्यानंतर गोकुळ दूध संघाने काही शेतकऱ्यांना फॅट लागलं नाही म्हणून 2 रुपये लिटरने दूध घेऊन त्या दुधाचा त्यांच्याकडे उद्रेक झाल्यानंतरही आम्ही आवाज उठवला. पण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी असलेल्या ह्या जिल्हा बँकेच्या तत्कालीन राजन तेली जे अध्यक्ष होते त्या अध्यक्षाने आणि जिल्हा परिषद सिंधुदुर्गाने ह्या गोकुळला प्रमोशन केलं आणि गोकुळसाठी त्या राजन तेलीची स्टेटमेंट वृत्तपत्रात अजूनही आहे की 50 लाख लिटर आम्ही दूध कलेक्शन करणार. आज 50 लाख लिटरच्या म्हणजे 10,000च्या वरती दूध कलेक्शन होत नाही आहे जिल्ह्यात आज असे पावसाच्या परिस्थितीमध्ये. पण या ठिकाणी आता परत प्रतिभा डेअरी ह्याच पक्षाने आणली आणि ह्याच पक्षाच्या लोकांनी डेअरी ही डेअरी आणून जिल्हा संघाला पुढे ठेवून यांच्या माध्यमातून प्रतिभा डेअरीला दूध देण्याचं कार्य चालू केलेलं आहे. जी आज दूध संघ गोकुळ दूध संघ गेले अनेक वर्ष काम करतो आहे आणि प्रतिभा डेअरी ही गेल्या 2-3 वर्षातली डेअरी निर्माण झालेली आहे आणि त्या डेअरीला आणून हे परत ह्या सर्व दूध असलेल्या दूध उत्पादकांना अडचणीत आणण्याचं काम करतायत. वास्तविक या मोर्चामध्ये प्रामुख्याने मागणी ज्याप्रमाणे रत्नागिरी आणि लांजामध्ये डेअरी चालू आहे आणि त्या ठिकाणी पण आज 8 ते 9 लाख हजार लिटर दूध कलेक्शन आहे त्याचप्रमाणे याही ठिकाणी डेअरी चालू व्हावी. कारण ही डेअरी पण बांधून जास्त दिवस लागले नाहीत. ह्या डेअरीकडून प्रस्ताव गेलेला आहे जवळजवळ या जिल्ह्याच्या DDR कडून की 20 लाख रुपये दिल्यानंतर 2 दिवसात आम्ही या जिल्हा संघ दूध कलेक्शन चालू करू. पण त्याच्याकडे लक्ष न देता जिल्हा बँक या ठिकाणी हे करून करते आहे. जिल्हा बँक हे करत असताना जिल्हा संघाला आश्वासित करावं की माझी जिल्ह्या जे असलेल्या जिल्हा संघाचं दूध जे थकीत कर्ज आहे 50 लाखाच्या वरती ते आम्ही घेणार नाही, ते आम्ही नाकारणार, त्याच्यामुळे हमीपत्र द्यावं आणि शासनाने 25 लाख रुपये दिले तर ते पैसे आम्ही या दूध संघालाच वापरायला देऊ अशा प्रकारची हमीपत्र द्यावं आणि नंतर त्याचं नेतृत्व करावं. अन्यथा नेतृत्व करून स्वतः एक कोणतरी आणलेली डेअरीला जगवणं आणि आपल्या असलेल्या थकीत कर्जदाराला थकीत माफ न करता शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दूध संघाला कोणतरी हे आणणं अशा प्रकारची डेऱ्या एका डेअरीला बंद करून दुसरी डेअरी जटारची डेअरी बंद करायला जिल्हा शासनाची डेअरी बंद करायला गोकुळ बंद करायला आता प्रतिभा आणि पुढच्या वेळी कोणत्या डेऱ्या आणणार आहेत आणि शेतकऱ्यांना किती वेळा वाट बघणार आहेत. शासनाची उलटी भूमिका, शासन उत्पादकांना काही न देता आज शासन 5 रुपये वाहतूकदारांना दर वाढवून देत आहेत आणि 50 रुपये दूध भुकटी निर्माण करणाऱ्याला देत आहेत. म्हणजे आज उत्पादन करणाऱ्याला जो उत्पादन करतो त्याला काही न देता शासन शेतकऱ्यांची चेष्टा करते आहे आणि त्यात करून ह्या जिल्ह्यामध्ये असलेला स्वाभिमान पक्ष आणि स्वाभिमान पक्षाच्या ताब्यात असलेली जिल्हा परिषद आणि त्यांची असलेली बँक ही आज शेतकऱ्यांना वेटीस धरून शेतकऱ्यांना नाहक या ठिकाणी त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतो. आज जिल्हा संघाने खऱ्या अर्थाने हा नवीन झालेला जिल्हा संघाने या सर्व दूध उत्पादकांच्या भल्यासाठी जिल्ह्याची डेअरी चालू करावी अशा प्रकारची मागणी करावी तरच खऱ्या अर्थाने या डेअरीला महत्त्व येणार आहे, दूध उत्पादनाला महत्त्व येणार आहे. आज जिल्ह्यात जवळजवळ जिल्हा संघ जवळजवळ 4,500 घेत आहे आणि गोकुळ संघ 5,400 घेत आहे दूध आणि दोघांचे रेट सेम आहेत आणि शासनाच्या डेअरीचा पण रेट सेम आहे. त्यामुळे जर शासनाची डेअरी इथं चालू झाली तर शासनाच्या डेअरीच्या माध्यमातून जिल्हा संघाला पण शासनाच्या डेअरीचं कमिशन मिळू शकेल आणि शासनाच्या डेअरीतून ग्राहकांना आणि उत्पादकांना आज चांगला दर मिळेल. आज जिल्ह्या राज्यांनी पण जे आज आपल्या जिल्ह्यात वितरक जे अनेक वेगवेगळ्या कंपन्या आल्या आहेत त्या कंपनीचा वितरणाचा दर शासनाने 2 रुपये कमी केला आहे. पण आज जिल्ह्यामध्ये दूध विक्रेते कमी दराने दूध देत नाही आहेत
तर पूर्वीच्या आपल्याला दरानेच दूध देत आहेत. त्यामुळे ह्या सर्व बाबतीवर या सर्व शेतकऱ्यांनी आणि असलेल्या उत्पादकांनी विचार करावा आणि नंतरच काय तो उपाययोजना करावी. हे फसवेगिरी करणारे आज जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि जिल्हा परिषद फसवेगिरी करून या उत्पादकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात.